शंकर रामाणींचं हे गीत ऐकल्यावर गोव्याची आठवण झाली. आणि गोव्याची आठवण झाली की अपरिहार्यपणे जसा तिथला निसर्ग आठवतो, तिथला समुद्र आठवतो, तसं तिथल्या कवी बोरकरांची पण आठवण होते. जणू काही हे सगळं एकरूपच झालेलं आहे. बोरकरांचा तुमच्यावर खूप स्नेह होता. त्यांच्याही अनेक कवितांना तुम्ही चाली लावल्यात. स्नेह म्हणण्यापेक्षा लोभ होता, कारण मी त्यांच्यापेक्षा पुष्कळच लहान होतो. पण त्यांचा सगळ्या लहान मुलांच्या वरती पण लोभ होता, त्या अर्थाने मी स्नेह म्हटलं. तर त्यांच्याही कवितांना तुम्ही खूप चाली लावलेल्या. मी जवळजवळ 50-60 कवितांना कोकणी त्यांच्या चाली लावल्या होत्या. आणखी मराठी लावलेल्या आहेत. माझी एक रेकॉर्डही प्रसिद्ध आहे. बोरकरांचं काव्य मला स्वतःला आवडत असे. नेमकं कशामुळे? शब्द असे चालत चालत त्यांच्याकडे येत असत. ते असे मुद्दाम ओढून आणल्यासारखे कधीही मला वाटले नाही. त्याच्यात काही ठिकाणी क्लिष्टता होती, परंतु ही क्लिष्टता सुद्धा बोरकर आपल्या वापरानं इतकी सोपी करून दाखवत की काव्याच्या एखाद्या ओळीत एखादा क्लिष्ट शब्द आला तरी तो शब्द असा इथं हाच शब्द पाहिजे होता, दुसरा शब्द इथं असू शकणार नाही, अशी जी एक खुबी होती बोरकरांची, ती मला पुष्कळ आवडत असे. दुसरं म्हणजे ते आमचे गाववाले. त्याच्यामुळं लहानपणापासून त्यांचं काव्य वाचलेलं, गायलेलं. बोरकरांच्या कवितेत आणखी एक मला स्वतः बोरकर चांगले गात, म्हणजे त्यांच्या तऱ्हेनं. तर एखादं काव्य वाचल्यानंतर बोरकरांचं असं वाटत असे कुठंतरी की ह्यांना आधी चाल सुचली आणि मग काव्य सुचलं, का आधी काव्य सुचलं की मग चाल सुचली. म्हणजे अंतर्गत संगीत त्यांच्या त्याचा तुम्हाला जास्त शब्दातनं जाणवत असे. तुम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर ते कविता तुम्हाला वाचून दाखवत असत. हो, आणि वाचून दाखवत असत आणि याचं काय करायचं ते तू कर असंही सांगत. असं पूर्ण स्वातंत्र्य तुम्हाला देत असत. मला वाटतं आता या पार्श्वभूमीवरती आपण एक बोरकरांचंच गीत ऐकावं, नाही का? नवीन आहे. बोरकरांनी हे त्यांच्या मरणापूर्वी 1 वर्षभर केलं होतं आधी. नाही पुण्याची मोजणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, नाही पापाची टोचणी. जुने गंगाओघाचे पाणी, जुने गंगाओघाचे पाणी, जुने गंगाओघाचे पाणी, जुने गंगाओघाचे पाणी, नाही पुण्याची मोजणी, नाही पुण्याची, नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी. जुने गंगाओघाचे पाणी, जुने गंगाओघाचे पाणी, जुने गंगाओघाचे पाणी, जुने गंगाओघाचे पाणी, नाही पुण्याची मोजणी.
कशाचा न लाग भाग, कशाचा न लाग भाग, कशाचा न पाठ लाग, कशाचा न लाग भाग. कशाचा न लाग भाग, कशाचा न लाग भाग, कशाचा न पाठ लाग, कशाचा न पाठ लाग, कशाचा न पाठ लाग. आम्ही आम्ही हो फुलांचे पराग, आम्ही हो फुलांचे पराग, आम्ही हो फुलांचे पराग. नाही पुण्याची मंगळी, नाही पुण्याची मंगळी, नाही पुण्याची मंगळी, नाही पापाची कोकणी, नाही पुण्याची मंगळी, नाही पापाची कोकणी. जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी. जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी. नाही पुण्याची आम्हा नाही नाम रूप, आम्हा नाही नाम, आम्हा नाही, आम्हा नाही नाम, आम्हा नाही नाम रूप, आम्हा नाही नाम रूप. आम्हा नाही नाम रूप, आम्ही आकाश स्वरूप. आम्हा नाही नाम, आम्ही आकाश स्वरूप. जसा निळा निळा धूप, जसा निळा निळा धूप, जसा निळा निळा धूप, जसा निळा निळा धूप. नाही नाही पुण्याची मंगळी, नाही पापाची कोकणी, नाही पुण्याची मंगळी, नाही पुण्याची मंगळी, नाही पापाची कोकणी. जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी. नाही पुण्याची मंगळी. नाही पुण्याची मोगणी, नाही पापाची टोचणी. जिणे गंगा उघाते पाणी, जिणे गंगा उघाते पाणी. पूजेतल्या पाना फुला,
पूजेतल्या पाना फुला मृत्यू सर्वांग सोहळा पूजेतल्या पाना फुला पूजेतल्या पाना फुला पाना फुला पूजेतल्या पाना फुला मृत्यू सर्वांग सोहळा मृत्यू सर्वांग सोहळा धन्य निर्माल्याची कळा धन्य निर्माल्याची कळा धन्य निर्माल्याची कळा धन्य निर्माल्याची कळा नाही नाही पुण्याची नाही पुण्याची नाही पापाची टोचणी जिणे गंगा उखाते पाणी जिणे गंगा उखाते पाणी जिणे गंगा उखाते पाणी जिणे गंगा उखाते पाणी नाही पुण्याची मुगणी नाही पुण्याची मुगणी नाही पुण्याची मोदणी